मला वाटतं 10,000च्या वरती प्रेक्षक आहे. हॅलो, सामना लवकरात लवकर सुरुवात करायची आहे. लक्षात घ्यायचं या पूर्ण मॅचेस जे आपण पाहतोय त्या यूट्यूब संदर्भात आहेत, संपर्कातून आपल्याला पाहायला मिळणार आहेत. लक्षात घ्या. दोन्ही संघाच्या संघटकांना विनंती असेल की आपला एक राखीव खेळाडू या ठिकाणी पाठवून द्यायचा आहे. तरवळ करबुडे दोन्ही संघाच्या खेळाडू जे कर्णधार आहेत त्यांना विनंती असेल की आपला एक राखीव खेळाडू या ठिकाणी पाठवून द्यायचा आहे, जेणेकरून या ठिकाणी प्रत्येक खेळाडूचं नाव सुमित आणि पिंट्या या ठिकाणी पाहायला मिळते. जर या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे कुठल्याही प्रकारची धावामध्ये जर गतलब झाली तर त्याला कमिटी जबाबदार राहणार नाही, याची जबाबदारी दोन्ही संघाच्या संघाने घ्यायची आहे. त्यासाठी आपला एक राखीव खेळाडू या ठिकाणी पाठवून द्यायचा आहे. उद्या कुठल्याही प्रकारची किंवा आजही सामना चालू असताना एका धावेसाठी सुद्धा सामना फिरू शकतो, याची दक्षता आपल्याला माहिती आहे. अनेक सामने आपण खेळता, अनेक सामन्यातून आपण गेलेले आहात. नंतर मात्र कुठल्याही प्रकारची तक्रार या ठिकाणी चालणार नाही, याची दक्षता दोन्ही संघाच्या संघटकांनी घ्यायची आहे. एक राखीव खेळाडू या ठिकाणी पाठवून द्यायचा आहे. सामन्याला सुरुवात करतोय या ठिकाणी सुमित या ठिकाणी मला वाटतं स्ट्राईकला आहे, नॉन स्ट्राईकला येतो पिंट्या आणि बॉलर आहे तो दिनेश. पंच वांद्रे सोमेश्वर संघाचा अष्टपैलू खेळाडू आणि एक अनुभवी असा पंच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय, जो काका भिंगारडे. नॉन स्ट्राईक पंच, लेग पंच आपण म्हणून ज्याला म्हणतो, तो सर्वेश उभयचा तारा आहे वांद्रे सोमेश्वर संघाचा. या ठिकाणी पंच म्हणून या ठिकाणी आपली भूमिका या ठिकाणी पार पाडतोय. पंचांच्या उजव्या या ठिकाणी मारा करतोय. थोडीशी खेळाडूची सजावट कशा प्रकारे आहे हे पूर्णपणे समजावून घेतोय. दिनेश एक चांगला असा हा अनुभवी खेळाडू आहे. त्या पद्धतीने सामना सुरुवात होते. 4 षटकांचा सामना असेल. सुमित या ठिकाणी स्ट्राईकला आहे, नॉन स्ट्राईकला आहे तो पिंट्या आणि स्ट्राईकला आहे, गोलंदाजी मार्कवरती आहे तो दिनेश. 7 की 8 पावलाचा रनअप आहे. कशा प्रकारे खेळतो पाहायचा. पाहिला चेंडू, सुंदर असा चेंडू, झेल घ्यायचा प्रयत्न केला होता, या ठिकाणी धाव घ्यायचा प्रयत्न केलाय, परंतु यष्टिरक्षकाच्या हातून चेंडू या ठिकाणी सुटला गेला. परंतु एका धावेवरती या ठिकाणी समाधान मानावं लागलं आणि आपल्या संघाचं खातं उघडलंय. 1 धाव, 1 चेंडू, 1 धाव, बिनबाद असं समीकरण या ठिकाणी, म्हणजे आपण बोलतो ना थेंबे थेंबे तळेसाचं, अशी सुरुवात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. बाकीच्या सामन्यामध्ये ओपनर फलंदाज वेगळे होते, कारण की शेवटी खेळ आहे. कशा प्रकारे आपण आपली खेळाडूंची व्यूहरचना बदलायची असते हे संपूर्ण कर्णधाराकडे अवलंबून असतात, त्यांच्या कमिटीकडे. पुन्हा एकदा पुढील चेंडू या ठिकाणी पाहायला मिळतोय. दिनेश चेंडू मात्र टोलेला, चेंडू मात्र बॅटच्या रडारमध्ये आला नाही. एका धावेवरती या ठिकाणी समाधान मानावं लागेल आणि एका धावावर संघाची धावसंख्या या ठिकाणी करबुडे संघाची झाली होती 2. स्कोरर म्हणून या ठिकाणी माझी भूमिका पार पडतायत ते शुभम. संघ सहकारी आणि अनुभवी डाव्या साईडला बसलेले मकरंद गांधी, अनुभवी असा सोमेश्वर चा खेळाडू या ठिकाणी पूर्ण सामन्याची या ठिकाणी व्यूहरचना पाहतोय. पुन्हा एकदा चेंडू रिव्हर्स चेंडू टोलवण्याचा प्रयत्न केला होता. आता मात्र पंचांकडनं या ठिकाणी आलेली दाद आणि पंचांकडनं आलेला अनुभव, पंचांनी या ठिकाणी घोषित केलेला हा अवांतर चेंडू वाईट या ठिकाणी घोषित केला. पंचांनी दाद मागितली जाते. पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय असेल, लक्षात घ्यायचा आहे. आणि कुठल्याही प्रकारची तुम्हाला धन्यवाद पंच. धन्यवाद पंच. पुन्हा एकदा अवांतर धावेबरोबर संघाची धावसंख्या ठिकाणी वाढली होती.
3 बाळगला. त्याच्या विरुद्ध त्याने दुसऱ्या खेळाडूला या ठिकाणी प्रचारण केलं. तो खेळाडू बाद झाला. त्याच्यानंतर विनय फलंदाजीसाठी आला. परंतु आता ज्या ठिकाणी ती जबाबदारी त्यांनी आपल्या अंगावरती घेतली, ती जबाबदारी कशा प्रकारे सांभाळतोय. अजून 2 षटकांचा म्हणजे 12 चेंडू त्याच्या समोर आहेत आणि 12 चेंडूंमध्ये किती धावा या ठिकाणी तो घेतोय हे ठिकाणी आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. कारण की एका चेंडूमध्ये जर पूर्ण मॅचचा सामना पलटू शकतो, तर आपल्याकडे 12 चेंडू आहेत. बोला ना प्लीज. मगाशी म्हटलंय दिनेश, संघाचे संघनायकात आपण. चेंडू पुन्हा एकदा पंचांच्या डाव्या हाताने मारा करतोय. विनय या ठिकाणी खेळतो. चांगला ब्लॉक ऑफ मध्ये टाकला चेंडू. एक धाव मात्र निश्चित या ठिकाणी पाहायला मिळते. काहीसा न समजलेला चेंडू या ठिकाणी विनय याला, परंतु फक्त जसा बॉक्स मध्ये आपण टॅप म्हणतो, जसा फक्त टॅप केला आणि एका धाव या ठिकाणी घेण्यामध्ये या ठिकाणी समाधान मानलं. ते विनय आणि एका धावाबरोबर सकाळची धावसंख्या या ठिकाणी झाली. ती 17 धावा आणि 2 गडी बाद असं पृथक्करण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. ते करबुडे संघाचं. पुन्हा एकदा स्ट्राईकला येतो पिंट्या. चेंडू पुन्हा एकदा चेंडूला चेंडू झेलतो का पायचा क्षेत्र झेलच्या खाली येतोय. आता मात्र बाद होऊन तंबूत परततोय. या ठिकाणी जरी तुम्ही स्ट्राईक चेंज केला असेल तरी क्रिकेटच्या नियमावलीप्रमाणे या वेळेला मात्र जो खेळाडू नवीन येईल तो मात्र या ठिकाणी स्ट्राईकला असेल. एवढं मात्र निश्चित थोडीशी खंत असेल. एक चांगला खेळाडू तंबूत परततोय. दुसरा फलंदाज या ठिकाणी तंबूत परततोय. धन्यवाद धन्यवाद डीजे. या ठिकाणी फलंदाजी मार्कवरती गेलाय तो पुंडलिक. कशा प्रकारे या ठिकाणी फलंदाजी करतोय पाहायचा विनय आणि पुंडलिक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तिसरं षटक या ठिकाणी प्रगतीपथावरती. आज पुन्हा चेंडू टोललेला आहे. लेगच्या चेंडूला चेंडू पुन्हा एकदा आणि पुन्हा बाद. आता मात्र थोडस क्रिकेट सोडून आपण खो खोच्या मैदानावरती आहोत का असं या ठिकाणी पाहायला मिळेल. तू चल मै आया अशी काहीतरी परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळते. आणि थोडासा बॅकफुट वरती या ठिकाणी संघ जातोय काय करबुडे संघ. कारण की ज्या प्रकारे आपण मगाशी 63 धावांची जी पाठलाग करत असताना जो संघ होता तो आता कुठेतरी बॅकफुटला आलेला संघ आपल्याला पाहायला मिळतो. कारण की विनय हा संपूर्ण खेळ नॉन स्ट्राईकला असताना आपण तो पाहतोय की मी नॉन स्ट्राईकला असून सुद्धा काही करू शकत नाही. कारण की मित्र आपल्याला चेंडू कमी आणि धावा जास्त पाहिजेत. म्हणजे आपण एखादी गोष्ट बोललो ना की आपल्याला ताण लागले परंतु पाणी नाही अशी परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. परंतु धावा येणं गरजेचं आहे तर तुम्ही पुढे वाटचाल करू शकता. एवढं मात्र निश्चित. पुन्हा एकदा मला वाटतं हॅट्रिकला या ठिकाणी असेल हा सुमित आणि हॅट्रिक घेतोय का पाहायचं आहे. ते हॅट्रिक होऊ न देण्यासाठी काय करतोय ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. परंतु आता मात्र एका धावेवरती या ठिकाणी समाधान. विनय मात्र आपल्याला स्ट्राईक ठेवायचा प्रयत्न करेल. कारण की ज्याप्रमाणे धुवाधार फलंदाजी मागच्या मॅच मध्ये त्यांनी केली होती त्याची पूर्तता त्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. कारण की त्याच्याकडून आलेले फटके हे अतिशय महत्वाचे आहेत आपल्याला संघाला पुढील वाटचालीसाठी जर न्यायचे झाले तर. पुन्हा एकदा पुढील या ठिकाणी बॅटिंग मार्कवरती आहे तो विनय. एखादा षटकार भेटतो का पाहायचा आहे. परंतु बॅटचा ब्लॉकेज चुकला. परंतु एका धावेवर या ठिकाणी समाधान मानावं लागेल. एका धावावर सकाळी धावसंख्या या ठिकाणी झाली ती 19. 4 गडी बाद 19 धावा. अजून हे षटक प्रगतीपथावरती आहे. काही चेंडू या षटकातील शिल्लक असतील आणि त्याप्रमाणे या ठिकाणी हा सामना खेळायचा आहे. पुढील चेंडू पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग मार्कवरती आणि बॅटिंग मार्कवरती. मग अशी हॅट्रिकने चुकले. पुन्हा एकदा स्टेट ऑफ द चेंडू मारला. एक धाव मिळेल. दुसरी धाव घ्यायचा प्रयत्न. परंतु विनय हा प्रयत्नशील असेल की आपल्याला स्ट्राईक ठेवायचा. परंतु ते मात्र होतंय की नाही हे ठिकाणी पाहायचं आहे. परंतु पंचांनी मात्र या ठिकाणी षटक संपल्याची घोषणा केली. 3 षटकाच्या सामन्यानंतर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 20 धावा 4 गडी बाद असं पृथक्करण आहे करबुडे संघाचं. थोडस बॅकफुटला हा संघ गेलेला असतो. मगाशी आपण जर पाहिलं जवळजवळ 43-44 धावांचं
लक्ष म्हणजे 63 धावांचं लक्ष पार करत असताना हा संघ 44 धावापर्यंत पोहोचला होता. परंतु आता मात्र हा संघ 20 धावा सुद्धा पार करत नाही. थोडीशी खंत असेल या ठिकाणी. फलंदाज मात्र नक्कीच या ठिकाणी विचार करतील, कारण क्रिकेट हा अतिशय महत्वाचा आहे. पुढील चेंडू पुन्हा एकदा अमोल, एक धाव मात्र निश्चित. आता मात्र विण्याला आपल्याला स्ट्राईक ठेवायला लागेल आणि उरलेल्या 5 चेंडूंमध्ये धावसंख्या अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी त्याला ठेवावी लागेल, कारण की जेणेकरून जेव्हा आपण चेसला मैदानावर उतराल ना, तेव्हा ती ताकद आणि तो संघर्ष मैदानामध्ये स्फूर्तीला असणं अतिशय गरजेचं आहे. पुढील चेंडू पुन्हा एकदा पंचांच्या चेंडू टोळाला. चेंडू मात्र बॅक मध्ये रडार मध्ये येत नाहीये. विकेटची परवानगी करता एक धाव मात्र निश्चित. दुसरी धाव या ठिकाणी घ्यायचा प्रयत्न करतोय. 2 धावा या ठिकाणी पूर्ण होतात. गुड रनिंग बिटवीन द विकेट या ठिकाणी म्हणावं लागेल. 2 धावाबरोबर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली. 2 धाव संघाची धावसंख्या झाली ती 23. 2 चेंडू झालेले आहेत. अजून 4 चेंडू या ठिकाणी शिल्लक आहेत. जवळ जवळ एका दुसरा मोठा फटका विनयच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळेल याची आपण अपेक्षा करूया आणि अपेक्षा पूर्ण करतो. पाहायचा अपेक्षा मात्र या ठिकाणी पूर्ण होत आहेत, कारण चेंडू आपल्या रडारमध्ये येत नाही. एकदम मात्र स्ट्राईक मात्र विनयला आपल्याला ठेवायला लागेल, कारण ज्या पद्धतीने आता मात्र गो रनिंग बिटवीन द विकेट मध्ये थोडंसं तू मध्ये विनय मात्र या ठिकाणी तंबूत परततोय आणि एक मोठा फटका या ठिकाणी पाहायला मिळतोय. तो महारावणात करबडे संघाला आणि गणिपातच्या स्वरूपात या ठिकाणी तंबूत परत तो विनय. एकूण धावसंख्या या ठिकाणी म्हणजे स्कोरर शुभम या ठिकाणी सांगतील 24 आणि गणिपात झाले ते 5. गणिपात 24 असं पृथक्करण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं करवंडे संघाचा. डीजे ऑन द लाईन. धन्यवाद डीजे. पुन्हा बॅटिंग मार्कवरती दोन्ही संघांना विनंती करतो, आपल्याला राखीव खेळाडू असल्या कारणाने या ठिकाणी फलंदाजाचे नाव या ठिकाणी अथर्व या ठिकाणी पाहायला मिळतं. गुट या ठिकाणी जी तरवळ संघाच्या खेळाडूंनी जी बॉलिंग मार्क जो अटॅक ठेवलाय जो पहिल्यापासून आहे तोच अतिशय सुंदर या ठिकाणी म्हणावं लागेल. ज्या ठिकाणी बॅक ऑफ द दोन्ही चेंडू निर्धावात अप्रतिम अशी गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळाली. सुंदर अशी गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. सुंदर असं षटक या ठिकाणी, कारण शेवटचं षटक ज्या कर्णधाराने आपल्यावरती दिलंय त्याची पूर्णपणे पुन्हा एकदा चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला होता. 3 चेंडू शेवटची निर्धाव अप्रतिम असं षटक म्हणावं लागेल. ह्या एका गोलंदाजासाठी जरा जोरात टाळ्या होऊन मित्रांनो. शेवटचं षटक टाकणं ही सोपी गोष्ट नाही आहे, कारण की आपण पण त्यातून गेलेलो आहोत आणि त्याचा अनुभव कसा असतो हे थोड्या वेळात आपल्याला पाहायला मिळेल. 4 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली 24 आणि 25 धावांचं लक्ष या ठिकाणी पार करायचं आहे ते तरवळ संघाला. अगदी 5 मिनिटात आपण परत येऊ, तोपर्यंत ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद.
यानंतरचा सामना असेल धामापूर आणि पारसनगर दोन्ही संघाच्या संघनायकाला विनंती असेल ही इनिंग संपायच्या पूर्वी आपण समालोचन कक्षामध्ये यायचंय. धामापूर आणि पारसनगर दोन्ही संघाच्या संघनायकाला विनंती असेल की ही मॅच संपायच्या पूर्वी आपण समालोचन कक्षामध्ये नाणेफेकीसाठी यायचंय. अन्यथा आपल्यामुळे विलंब झाला तर पॅनल्टीला सामोरं जावं लागेल. पारसनगर संघाला सूचना देण्यात येते. तरवळ संघाच्या संघनायकाने आपली सलामीची जोडी मैदानाच्या मध्ये पाठवायचे. 24 चेंडू 25 धावांची आवश्यकता असेल. 24 चेंडू 25 धावाची आवश्यकता असेल ती तरवळ संघाला. क्रिकेटच्या पटलावरती धावसंख्या छोटी असो की मोठी असो आपल्याला संघर्ष महत्वाचा असतो. संघर्ष छत्रपती शिवरायांच्या माध्यमातून आपण पाहिला तसा संघर्ष इथे मैदानाच्या मध्ये करावा लागेल. टार्गेट 24 धावांचं या ठिकाणी सेट केलं गेलंय. चांगली गोलंदाजी करावी लागेल. सामन्यामध्ये जर 24 धावा संरक्षित करायच्या असतील तर एक चांगली गोलंदाजी करावी लागेल महारवळनाथ करबुडे संघाला. रोशन आणि अमोल ही सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. पाहूया विकास सज्ज असेल गोलंदाजी मार्गवर एक चांगली गोलंदाजी करावी लागेल. अचूक टप्पा दिशा महत्वाची असेल. पहिला चेंडू या ठिकाणी स्क्वेअर लेगच्या रिजन मध्ये उचलून खेळलेला आहे. झेलची संधी असेल. झेल मात्र सुटतोय. चेंडू जातोय सीमा पार चौकार. पहिल्या चेंडूवरती येतोय चौकार. ऐकूया मधुर संगीत. त्याच्यातली अवांतर आणि 22 जशा 2 धावा मिळत आहेत. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 6 धावा. पुन्हा एकदा विकास सज्ज असेल गोलंदाजी मार्गवर. यावेळेला शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू होता. पुन्हा एकदा फाईन लेग रिजन मध्ये खेळला गेलाय. चेंडू जातोय पुन्हा एकदा सीमा पार चौकार. सोमेश्वर चषक चौकार आपल्याला पाहायला मिळतोय 4 धावांसाठी. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद धन्यवाद डीजे. धन्यवाद डीजे. 10 धावा आपल्याला पाहायला मिळत आहे. चांगली सुरुवात पाहायला मिळते ती अमोल आणि रोशन याच्या माध्यमातून. शटअपलेनचा चेंडू होता. पुन्हा एकदा फाईन लेग रिजन मध्ये चेंडू येतोय. नो मॅन्स रिजन मध्ये चेंडू लँड होतोय. अजूनही क्षेत्ररक्षण मात्र होत नाही आणि जोपर्यंत क्षेत्ररक्षण होतंय तोपर्यंत 2 धावा पूर्ण करतायत. 2 धावेवर 1 धाव पूर्ण करतात. एका धावेबरोबर संघाची धावसंख्या 11 धावा या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. यावेळेला सूर्य एक फटका पुन्हा एकदा पाहायला मिळतोय मिड विकेट रिजन मध्ये. चेंडू येतोय 6 धावांसाठी. पॉवरफुल सक्सेसफुल ब्युटिफुल षटकार. धन्यवाद. धावसंख्या होती ती 17. पुन्हा एकदा
गोलंदाजी मार्गावर विकास सज्ज होतोय. रिव्हर्स अटेम्प्ट केलाय, सक्सेस झालाय. चेंडू जातोय पुन्हा एकदा 4 धावांसाठी. सहा धावांसाठी चेंडू येतोय. जिंकण्यासाठी फक्त 2 धावांची आवश्यकता आहे. सुरेख फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. विकास याच्या गोलंदाजीचा समाचार घेतला जातोय. शॉर्ट चेंडू होता, पुन्हा एकदा खेळून काढलाय. धाव घेण्याचा कोणताच प्रश्न येत नाहीये. निर्धाव चेंडूची सांगता होते. पहिल्या षटकाचा खेळ संपतोय. धावसंख्या होते ती 23 धावा. गोलंदाजी मार्कवर येतो तो विनय. समोर असेल अमोल. विजयाची औपचारिकता असेल. पुन्हा एकदा विनंती असेल. पारसनगर संघाचा संघनायक आणि धामापूर संघाचा संघनायक, तुम्हाला दुसरा पुकार असेल. पारसनगर संघाचा संघनायक आपल्याला पुकार असेल. सिद्धू गोलंदाजी मार्कवर येतोय. सुरेख चेंडू होता. लॉंग स्टॉपच्या दिशेने चेंडू येतोय. चेंडू येतोय सीमारेषेच्या जवळ. धाव घेण्याचा कोणताच प्रश्न नाहीये. विजयाची औपचारिकता या ठिकाणी पाहायला मिळते. ते 20 धावा झाल्या आहेत. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर सज्ज असेल गोलंदाज सिद्धेश. समोर उभा असेल तो अमोल. यावेळेला पुन्हा एकदा स्वेर मारा. पंतांचे हात खांद्याला समांतर होत आहेत. धाव संख्या होती ती 24 धावा. स्कोर लेवल झालेला पाहायला मिळतोय. बरोबरीच सुटलाय सामना. अजूनही एका धावेची आवश्यकता असेल हा सामना जिंकण्यासाठी. पुन्हा एकदा सिद्धेश सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. पंचांना क्रॉस करून चेंडू टाकतोय. षटफलंदाजीचा चेंडू होता. बैठक शॉट खेळण्याचा प्रयत्न. मिड विकेट रिझन मध्ये चेंडू येतोय 6 चौकारासाठी आणि चौकाराबरोबर या ठिकाणी विजयी झालाय तो तरवळ संघ. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन असेल. धन्यवाद विजय. धन्यवाद धन्यवाद. या सामन्याचा सामनावीर असेल तरवळ संघाचा रोशन. याला